अनंत टी दे रिफ्रेश हमी। नगरसेविका अक्षता जैतापकर यांच्या मागणीनंतर आज नगरपंचायतीच्या सर्वसाधारण सभेला नगराध्यक्षांनी प्रसारमाध्यमांना निमंत्रित केलं। या सभेनंतर कोकणसाद लाईव्हशी बोलताना जैतापकर काय म्हणाल्या पाहूयात। आज मी जे काय 1.5 वर्ष मागणी करत होते नगराध्यक्ष मुख्याधिकारी यांच्याकडे, ती दाद त्यांनी घेतली नव्हती, तर मला जिल्हाधिकारी मॅडमची भेट घ्यावी लागली आणि पत्रव्यवहार करावा लागला। तिथून मला दाद मिळालेली आहे आणि ही सर्व धडपड माझ्या वैभववाडी शहरासाठी आणि विकास कामं जी होतात त्या विकास कामं चांगली होण्यासाठी ही माझी धडपड होती। कुठेतरी नागरिकांना मूलभूत गरजा मिळाव्यात, शहर चांगलं डेव्हलप व्हावं, तर आज प्रशासनाने ते सर्व गोष्टी मान्य केलेल्या आहेत आणि इथून पुढेही माझा असाच दरारा राहणार आणि शहरात विकास कामं योग्य पद्धतीने झाली पाहिजे ही मागणी मी एक तरुण तडफदार नगराध्यक्ष नेहा माईनकर या बसल्या आहेत आणि त्यांच्याकडे मी ही आज मागणी केलेली आहे। तर मला अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि ती पूर्ण होईल असं मला आज वाटलेलं आहे, दिसलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।